बर्थडे टू यू ये तर माझा असं वाढदिवस झालेलो आणि हा माझी पलटा दिलेली अशी हळू हळू दाखव हळू फास्ट फिरव आणि अरे थांब दे तू बाजू जसे काय नवऱ्याक बघून बसले तसं बसलो कोणी घेऊन ये. हॅलो गो काय नाकात वास गेलो नाही की मुसळीचो जाऊ गा नंतर येतात ख इलास अजून लेट येऊचा रे आम्ही आपली डायरेक्ट 9 वाजता येणार हा डायरेक्ट भांडी का चूक लवकर इलास च्या अरे ची चौका पुष्पा पुष्पा हीच कडून 5,000 रुपयाची भेट हे तू दे हा दादाला दे गिफ्ट तूच दे हे टोपी आण ना टोपी आण गो टोपी आण जरा अगो आण धेड्याक तरी घालू गो टोपी नाही नाही भावी आमदार हे नवरीकडनं हे नवऱ्याकडनं पण ह्याच्यात नवरो चान्स धेडो चान्स मारतात आता सगळं ब्रेकिंग होतं झालंय झिरो किती जो प्रश्न बरोबर आता एका विचारला ह्या 15 विचार एका विचार काय गो नमस्कार मारले मत्ता रे ठीक आहे बरोबर आहे त्यांनी कमी करून टाकलं आता पैसे मग वाढले टाकून उघडे टाकून उघडे ती पण आत्ता पुष्पा तू कमरेत बघा लचको बघ एका उसळ आज आहे नंदनचा वाढदिवस तर आज आहे नंदनचा वाढदिवस आणि त्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे मिक्सरचा आवाज येता म्हणजे काहीतरी मेनू दिसता मग काय वाटाप बिटाप लावून मोठी तयारी चालू दिसता उसळ चालू आहे मग खायला यायला पाहिजे व्हिडिओ हा बड्डेचो पण त्यात दरम्यान तुमका एक रेसिपीची झलक पण दाखवतोय तर मित्रांनो अशा प्रकारे या धोधो पावसात कांदो टमाटो डायरेक्ट तेलात गेलेलो हा पुष्पासारखं पुष्पाच्या प्रेरणेने घेतलेली रेसिपी आहे झटपटच्या नादात तू आता जामच पटपट करूक लागलं पाव आणलेले ओके तर चला आता आपली कधी मंडळी येतात ती बघूया तो असं होता तोही पण जरा ब्रेक घ्या काय आला झाला की नाही वड लिपस्टिक लावतो की न कोणी लावलं बाया अरे गौरव तू पण आलायस त्या आमंत्रणच सांगलंय ना गौरे दरवेळेस असाच करतात कोणी सांगलंय तर मंडळी अशा प्रकारे सगळी मंडळी इलेली आहेत फक्त आमची टीम मधली नाही राहू ती खय त्यांच्या नाकातून वाज गेलेला दिसत नाही त्यांना जरा कॉल करूया हॅलो गो काय नाकात वास गेलो नाही की मुसळीचो जाऊ
नंतर येतो खैलास अजून वाटलं लेट येऊचा रे म्हणून किती लेट वाजले ब 8 वाजले खै राहुला यावा पटापट हा बाबू बाबू इथे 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 तू ये इथे केकू केकू इथे ये झालं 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 कसं आपण बसूया हा बसाय आपण बसूया हां चालेल चालेल माझा टाइम झालो 8 वाजले ना तोच माझा तुझा टाइम झाला बोमटाक लागले कावळे इकडे बघ मगाशी केलं तसं कर मगाशी ते ना माझ्याकडे मगाशी भारी केलं ना माहित आहे बघितलं आणि बाबू तू काय झालं हे कोणाचं हे घे हे सोड हे काढ तू काढते ना शानी आहे ना तू अरे त्याचं फेवरेट गाणं आहे हा? याच्यापेक्षा दुसरा फेमस बुतुरा हळूहळू होता वॉर्मअप तर मित्रांनो बड्डे बघा अशा प्रकारे रेडी झालेलो आहे आणि सगळी मंडळी हळूहळू येतात आमची फक्त टवाळकी मंडळी जी गँग आहे ती येऊची बाकी आहे ती आता कधी येतात ती बघा त्यातलं एक मेंबर इलेलो नाही हो, एकदा कट झालेलं आणि एकदा दोनदा कट झालेलं. आणि दोनदा बुतूर इलेलो हा, तो नाही मध्ये एकदा उतरलेलं, दोनदा कट मध्ये कट होता तो कट करूचा लागतात त्याची कटकट असताना कट करूचा लागतात आता मध्ये येतात भुतूर हां तर आता आमची मंडळी कधी येतात ती बघा भुतूर जरा टाइमपास चालू आहे ये लवकर इलास आम्ही आपली डायरेक्ट 9 वाजता येणार होतो. हां डायरेक्ट भांडी का चूक लवकर इलास च्या या खय रावला रे तुमचा आनंदन केक झालं चल नंतर वा केकान भूक लागली माका नाही या झोपा टायमिंग झालं देतो डोळे चोळतात आता बघ. ह्याच्यात ओळखीची तिथी कोणती आहे अरे ओळखीचं ही ही टाकली डाप हा या बारके या बारके. हा बारके वारी मी ताच म्हणत होते एवढी सगळी येईल मग केक आणल्याने की नाही मला प्रश्न पडलो हॅपी बर्थडे तुझा पण हॅपी बर्थडे पकडे गेला तुला त्याचं काय हा? केक बाबू कापून इथे जा लय हुशार आता केक कापूचा त्याला अंदाज येतो साधा नंदन टोपी घाला रे नंदन का टोपी घाल अरे भाई वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा तर तुला पण हॅपी बर्थडे कर हॅपी बर्थडे कर ची चौका पुष्पा हीच कडून ची चौका पुष्पा बरोबर तसं लिहिलेलं ची चौका पुष्पा हीच कडून 5,000 रुपयाची भेट पाच माझे कोणी लोक हे तू दे हा दादाला दे गिफ्ट तूच दे. वाईट ना म्हणजे त्याला समाधान होतं ना हे ना काय केलं तर बघितलं ना ते बघितलं रे ते अजून एकदम कोण रे पाया पड अरे वा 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 छान हे धेडवा बसला हे टोपी आण ना टोपी आण जरा अगो आण धेड्याक तरी घालू गई टोपी हे सगळ्यांनी असे टाका हे नवरीकडनं हे नवऱ्याकडनं हा पण ह्याच्यात नवरो चान्स धेडो चान्स मारतात टोपी घाला पहिली हा दिसा गोय हा नाही भावी आमदार देऊ
आता काहीतरी ना वा सुरी दे तू हे आता दे हा ते का ठेव तू इथे जा हे सगळ्यांनी जावं रे हे आई काही तर मित्रांनो आता अशा प्रकारे केक कापायला सुरुवात होते. इकडे आई पण आलेली आहे, पप्पा पण आलेले आहेत. हो नाना 1 2 3 स्टार्ट. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू. ये या सगळ्या हुशार आणि देता बघ अंगण्याला काही नाही. आता जा ये इकडे चला या तू खा. बरोबर आहे तुझं. हा अकडे अरे छान छान पाठी कसं होतं असो काय हय बघ लाव तोंडाक. हा हय बघ पाठी का वडकं? हा इथं. चल चल अकडे बघा ए अकडे हा हा बस पाठी काय? आधी तेव्हा भरू द्या. तोंडात घेऊन रह. हा बस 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 ओके ओके. पाठी कधी पण असं हे बघ, हे बघ, पूस. हा इकडे बघा हा ओके ओके. ए हे हा एकटाच लाडके भाऊजी इथे नाही आहे. ए, अच्छा. हा हा थांब. हो, पुढे कोण विचारलं होतं तो उसळ सगळ्यांमध्ये. अरे वा हो, हा ये हा वा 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 हा वा वा का बरं हय बघा हा हे जा थांब दादाच्या बहिणी करून दे. बरोबर दादाला बरं ती बघा पुढे बघा बरं होतं नशीब. हा हा वा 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 विचार करतो काय ठरलं. चला करू पण मी खाऊ की का अरे ह्या टीम मध्ये ह्यो गेलो नाही तो. एका बरोबर दे. अरे चिरंजीव नंदन हे दादाचं गिफ्ट कुठे वाटेत राहू नका आणलंय का रे? कोणता रावला? तो ऑनलाईन मागवता तो काय ऑनलाईन पाठवतो हा गुगल पे काढला ना थांब. गुगल पे काढला ना. ए तुमच्या टीम मध्ये हे का घेतलंच नाही दा दादाचं का ना हे ग्रुप कोणी तयार केलाय मग काय पुढचं काय तुमचं प्लॅन आहे काय असंच फक्त नावा ग्रुप केलेला हा पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट शुक्रवारी आपल्याला जाऊचा बाहेर जेऊ काम झाला ना. येऊचं काम कर होय कसा करू जातो का ओके जेव का जेव. एका पायाला चटपटीत काय तर हा, ते खाऊ नाही ना बघ. खोय पण. लाडके भाऊजी हा. आपल्या देवगडमध्ये जास्त लांब नाही. हा. देवगड. ओके किलो नाही का तुझं? काय कोण येतात घावजी येतात लाडके भाऊजी नाही आम्ही काय मदत करू ये खाऊची मदत करी या टीम का काय वाटला आमका उसळ पाव या करू बोलावणार असं बँका वाटला म्हणून ती लेट आली काय म्हणून येत हा दिमाग. ते दादाच्या माय. दादाने केक घेतला तुझा याचं नाव काय नाव काय त्याचं केक घेतला तुझा तू वेपर कोणी का, घेतला वेपर का? वेफर का तू आणि हा कोणाचा केक आहे इथे हा इथे कोणी ठेवला नाही माका नको तू घेतला नाही मी डाएटवर आहे ना. घे ना मंडळी सगळी एकदम पंक्तीतच बसली आहेत. मग घे काका ठेव नंदनच्या हा तो काय तू का मग ए नंदन घे आणि 15 नंदन घे तो आहे का काय वा हसता. तू घे ना मी केक नाही खात. काय रे तुका काय वो तो बघा टीम मध्ये येऊचा बघता कोण तो यो अरे हे का बाहेरच काढले नाही हा टीम मधनं कार्तिकी शेती
काय पाठवला हा असा त्यांची डिशूम ना एकदा मेंबर बाहेर गेलो की बाहेर मग अरे बाबा बाबा एकदा बाहेर गेलो विचार करता मग मग दुसरी मेन मोठी जबाबदारी कार्यक्रमाची माझ्याकडे आहे होय तर नको शेट टेबल इकडे गो नीट हा दोन्ही हाताने खाली बस तुम्हाला माझा आहे का त्यांका ती तुम्ही या त्यांका पहिला ती होत ती बसणारच काय बसता टेबल हे घेवा तुमचे 2 पटकन थोडी माझी कढा फरसान नाही वर ती शेव आहे तुझ्याकडची फरसाण पाव आहे ना मग ते कशाला उसळ पाव हा माका वाटलं मिसळ पाव ओके ओके थांबा त्यांना सांगतो फरसान येतं मागच्या गाडीने नीट पकड थांब इकडे कोणतरी राहुलेला होता बाहेर या. अरे प्रमुख पाहुणे बाहेर बसले आहेत दिलं ना आता दोघांनी घ्यावा हा ही कसा पकडल्यान माझ्या हाताकडे खाली दे ते तुला ते पेपर हे नानांचं झालं तुमचं ओके ओके ओ नानानू ए झाले परत कुठे आहे ती काय आहे बाजूप्रिया ठेवलंय झाली सगळी मीच रवलंय काय दुसरा राहिलाय हा मगच वाटतं. काय म्हणतो आहे एक आणखी घेऊन जा त्याच्यात नको मग झालो या पाव जरा जास्तच मोठं केवढं आता ते का चिवळलंय तर एकदमच बारकं व्हायचं नको नको तो पुरे झाले तो तेका वय तो विचार तो नव्हतो त्या शान भातात नव्हतो ना हे गौरव तुका वयो हा शान त्याची वेगळी भानगडा पाव द्या त्यांना तू तो किती ती विरुद्ध दिशेक बसलं बघ अजून वेगळी बातमी आहे थांबती नंतर व्हिडिओच्या बाहेर सांग बाहेर नाही व्हिडिओ सायग्या काळा बघूया हां ओके ओके तशी या सायग्या काळा गो मोबाईल ठेवा आणि खावाचं लक्ष दे हां फरसाण येता हळूहळू खा मागच्या गाडी का पाव दे तुला काय तुला हा मला पण तसंच मग कर ते काय केलंस ते पाव काय मग पाव अजून घ्या ना. बाहेर कॅमेरा बंद नाही ग घे तू काय आता नको बघ बोललेलो आहे ना मी 200 मागच्या गाडीने येता शेव आणखी कर. घे उस पाव घे नको नको ही गो लागतं काय की शी घालवला ही टीम ए मुख्य खाताड बी अशी पार्टी वाली टीम ती बघ आमची ती टीम कशी असते माझ्या वाटणीचा हाता काय ना घे पाव घे बाकी पाव घे थांब थांब पुष्पाताई पुष्पाचं डोकं आहे ते. पुष्पाताई जरा रस्ता घेऊन ये मस्तच लागतं रे या फरसाणासोबत फरसाण जवळ जरा बस बस फरसाण रश्या वेळेला इखं याला राहुला हा बरं वाटतं एक घास पण होत नाही तुझं काम करत असलं तर माझ्याकडे आता आता सगळं ब्रेकिंग उत्तर झालंय पहिले 10 लाख रुपये द्या मग होय होय खावतात काम कर मग 10 लाखाची नोकरी देतात का? झाल्या पण झिरो किती ते सांगायचं. हा, आता मी. ते सांग. किती झिरो किती झिरो 10 लाख बोल 6 बरोबर आहे काय हो थांब ना जो प्रश्न बरोबर आता एका विचारूया ह्या 15 विचार एका विचार लगेच येऊ, लगेच येऊ. काय गो नमस्कार मारले
हा आठवता मस्ता रे. हा मस्त मस्त. 6 मिनिटं झाली. संपलं नपास. तू सांग. तुला कसा? पाच तुला 1 लाख. 5 तुला 1 लाख. 10 लाख म्हटलं. तू म्हणशील तसं. मला लिहून देतात रे. ठीक आहे. मला हे बरोबर आहे त्यांनी कमी करून टाकलं. आता पैसे मग वाढले. मेल्या ऑनलाईन टाकून उभे रे. मेल्या ऑनलाईन टाकून उभे रे. 5 बोललेला. इज्जतीचं सवाल आहे. सरांनी बिरांनी बघल्यानी ना वर्गात माझी बघतात? वाट लागते. काय गं? अरे लोक- लवकर झालास. या. ही त्याची टीम हा. या. या लवकर वेळेवर येईल. हे भावी आमदारांचे हे पीए. पिये ही यांची शिमग्यातली टीम वाटता. होय गोमुची. गवळं ना. अरे गवळणी पण येईल. होय बसा रे. या अरे बापा याची टीम बघ. आपल्यापेक्षा मोठी याची टीम हा. माहिती आहे का नाही? हे भावी आमदारांचे हे बघ सगळे कार्यकर्ते. एका मध्ये घ्यावा. जामच मोठी टीम आहे रे. हे का बाहेर काढलं नाही याच्यातला पण. ह्याच्यात ना या टीम मधलं पण का बाहेर. असा जसे काय नवऱ्यात बघून बसलं तसं बसलं. पोरी घेऊन ये. कांदे पोहे आणि कांदे पोहे. ह्यो कार्यक्रम बनवतोय. बरीच मंडळी आणल्या ना सोबती. बाय कॅमेऱ्यात पण येत नाही. हा आता ते म्युझिक लाव रे. काय वर? जरासा रस्सा पाहिजे होता. ढवळून देऊ तुला. उद्या 10 उशी. नाही तिकड तेवढं आमचं बरं. तिकट नाही. बस किती ओके किती आले? तर माझा असं वाढदिवस झालेलो आहे आणि हा माझी पलटण हळू दाखव. फास्ट फिरव. आणि अरे थांब रे तू बाजू आणि गौरव पुन्हा उसळपाव खाऊ बसलेलो आहे. हा, ते बरोबर आहे. आता हळूहळू घे. आवरो. हळूहळू घे. ही जोगलवाडची पलटण हा. नील दुवाळ्याची पलटण. होय ना नील दुवाळी. हो. एका आमदार करूचा तुमचा काय मत हा? हे पाडूच्या तयारीत असतले. हे पाडूच्या ह्यो पहिलं पाडी. एका वोटिंग दर्शन केलेलं दाखवा. मी आणि तो बिनविरोध हा. ह्याचा सगळ्याकच विरोध. वायसवर असो घालतं काय गो? जरासोच घाल. जरासो घाला. बरी लागली. हे पाव घ्यावा. कोणा कुसं होती? काय झालं मुलगी पसंत आहे की नाही. मुलगी बघून पळाली आहे का? मुलगी पळाली. त्याच्यात पाहुण्याने चान्स मारले नाही. हो बघ त्याची ऐकूची मुलगीच नाही त्याची मुंबईवाली आहे. भाई माझ्याकडे कर कॅमेरो. कोणत्याकडे मागत माहिती आहे. त्याचं स्थळ मुंबईचा बाबा ऐसूचा नाही म्हणून तो शांत आहे. डायरेक्ट समोरला मागणं येईल रे का. होय. हे काय जाता पाव तोंडात. अरे आमचं चंकुली कुठे आहे? अनिका तू गप्पच राहा. अरे हा मॅगीवाला मोमोजवाला. मोमोज पाव द्यावा कोणा? ह्या किता ह्या. ही अनिका. मी अनिका नाही आहे, गौरी आहे. ग्रानी आजीची त्याची लेक तिकडे आहे, ग्रानी आजी. मोमोजवाला. या ना आणून बसवतो. मग द्यायचं लग्न नाच. एवढा तरी कर काम. ती पण आत्ता पुष्पात तू. कमरेत बघा लचको बघ कसं. 1 2 3 4. वा एवढी स्टेप. काय रे कुठं झालो की परत. पण ते आहे बाबाचा. आबा लेट सॉन्ग.
नाही माका काय माहिती नाही. आमंत्रण नाही हा. फोन केलेला हा ओके ओके. काय एवढं एडिट बिडिट करू शकता? एवढं भारी करतास की अरे बाबा माका सांगायचं ऍक्टिंग तरी केलं असते जरा असं. ओके ओके ओके. बघा सगळे दिसतात काय हे बाबा पुष्पाचा दिसत नाही ते का दाढी? दिसतात मग बघ. हा दिसत नाही. हे रेडी 1 2 3. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचं आता काय उसळपाव खाऊन झालेलो आणि बर्थडे पण समाप्त झालेलो. तर आता सगळी घराकडे हा इलेक्शन पण जिंकलेला. तर आता इथेच थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओ. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत अशीच मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय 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 बाय. चला ए सरळ हा गौऱ्याक सरळ देवा सरळ. मारती गिरते बाय बाय. बाय पुष्पाताई बाय. ए ती जोगलाटची टीम गेली काय बघ सरळा. पंकज भाऊजींनी सांग विचारलं म्हणून ना सगळ्यांनी प्रेक्षकांना. अरे वा. ओके ओके बाय बाय. बाय बाय.